हॅलो स्टुडंट्स, लास्ट लेक्चरमध्ये आपण सेंट्रिपिटल फोर्स आणि सेंट्रिफ्युगल फोर्स बद्दल माहिती मिळाली होती. सेंट्रिपिटल फोर्स इज द फोर्स which is acting on a particle performing uniform circular motion. It is along the circumference of circle and directed towards the center of circle. ठीक आहे. त्याच्यानंतर आपण सेंट्रिफ्युगल फोर्स बघितला होता. सेंट्रिफ्युगल फोर्स इज द फोर्स acting on a particle in which the force is directed away from the center of circle. Now this is the difference between these two. सेंट्रिपिटल फोर्स जो आहे हा डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर असतो आणि सेंट्रिफ्युगल जो आहे तो गोज अवे फ्रॉम द सेंटर ऑफ सर्कल असतो. सेंट्रिफ्युगल फोर्स मध्ये आपण बरेचसे एक्झाम्पल पाहिले. सिडो फोर्सचे जे एक्झाम्पल्स आहेत ते तुम्ही सेंट्रिफ्युगल फोर्स मध्ये देऊ शकता ना. सेंट्रिफ्युगल फोर्स एक साधा एक्झाम्पल घेते, थोडंसं रिवाइज होईल. फॉर एक्झाम्पल, whenever we are traveling by any vehicle and vehicle is taking a turn towards the right, then passenger in the vehicle fell towards the left. किंवा मग लेफ्टला टर्न केला तर पॅसेंजर काय होतात, राईट साइडला फेल्ट होतात. हे का होतं? बिकॉज या ठिकाणी जो फोर्स ऍक्ट होतो असतो तो फोर्स कसा असतो, इट गोज अवे फ्रॉम द सेंटर ऑफ सर्कल. दिस इज अबाउट द सेंट्रिफ्युगल फोर्स. आणि सेंट्रिपिटल फोर्सचे एक्झाम्पल जर तुम्ही पाहायचं झालं तर जे प्लॅनेट्स रिव्हॉल्व होतात अराउंड द सन, तर हे जे प्लॅनेट्स रिव्हॉल्व होत असतात अराउंड द सन किंवा मग अर्थचं रोटेशन जर तुम्ही पाहिलं तर त्या ठिकाणी ते पर्टिक्युलर त्याच ऑर्बिटमध्ये रिव्हॉल्व होत असतात. तर ते ऑर्बिटमध्ये रिव्हॉल्व होत असताना त्यांची ऑर्बिट सोडून जात नाही किंवा ते अर्थकडे खेचले जात नाहीत किंवा मग कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी तो एकमेकांकडे पुल होत नाही. पण त्या ठिकाणी जो फोर्स असतो तो फोर्स त्या ठिकाणी एक्झॅक्टली तो फंक्शन मध्ये असतो. त्या फोर्समुळे तो जो फोर्स त्या ठिकाणी असतो दॅट इज द सेंट्रिपिटल फोर्स. ते ज्या सर्क्युलर मोशन मध्ये रिव्हॉल्व करत असतात, this circular motion is due to the centripetal force. Centripetal force is required for circular motion. Centripetal force जर नसेल तर सर्क्युलर मोशन पॉसिबल होऊ शकत नाही. ठीक आहे. हे आपण लास्ट लेक्चर मध्ये पाहिलं होतं. त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट आपल्याला बघायचा आहे तो म्हणजे ऍप्लिकेशन्स ऑफ युनिफॉर्म सर्क्युलर मोशन. त्यातलं फर्स्ट ऍप्लिकेशन आपण बघूया. Applications of uniform circular motion. Now application पाहत असताना पहिलं ऍप्लिकेशन आपल्याला पाहायचं आहे, व्हेकल इज अलोंग अ कट हॉरिझॉन्टल रोड. व्हेकल इज अलोंग अ कट हॉरिझॉन्टल रोड. ठीक आहे. नाव आता या ऍप्लिकेशन मध्ये व्हेकल इज अलोंग अ कर्व्ड हॉरिझॉन्टल रोड. फॉर एक्झाम्पल, आता हा रोड आहे. ठीक आहे. हा रोड असा स्ट्रेट रोड आहे. हा रोड असाच पुढे जाऊन या ठिकाणी इकडं एक टर्न आलेला आहे. या टर्न वरती ज्यावेळेस आपली व्हेकल मूव्ह होत असेल, फॉर एक्झाम्पल आपली व्हेकल इथं आहे. ठीक आहे. ही व्हेकल अशीच टर्न करून ज्यावेळी या सर्क्युलर ट्रॅक वरून मूव्ह होत असते, या सर्क्युलर ट्रॅक वरून मूव्ह होत असताना या ठिकाणी काय होतंय, आता हा सर्क्युलर ट्रॅक आहे, हा असा पुढे गेल्यानंतर हा असा सर्क्युलर ट्रॅक होणार आहे. म्हणजेच या सर्क्युलर ट्रॅकचा सेंटर पण असणार आहे, सेंटर ऑफ सर्कल. मग हा ज्यावेळेस असा टर्न घेत असतो, या सर्क्युलर ट्रॅक वरून टर्न घेत असताना हा काय करणार आहे, सर्क्युलर मोशन परफॉर्म करणार आहे. मग हा सर्क्युलर मोशन परफॉर्म करत असताना ज्यावेळी या डिरेक्शन मधून जात असताना एका सर्टन स्पीड लिमिट मध्ये व्हेकल ट्रॅव्हल होत असते. ठीक आहे. मग आता आहे याच स्पीडने जर तुम्ही गेलात, आहे याच स्पीडने जर तुम्ही इथं टर्न घेण्याचा प्रयत्न केला तर या ठिकाणी काय होतं, द व्हेकल विल बी थ्रोन ऑफ. तुमची गाडी जी आहे ती गाडी काय केली जाते, रस्त्याच्या बाहेर फेकली जाऊ शकते, स्लिप होऊ शकते. का? कारण की हा जो आहे हा हॉरिझॉन्टल रोड आहे. हा हॉरिझॉन्टल रोड पुढे आल्यानंतर कर्व झाला. ठीक आहे. मग हा कर्व झाल्यानंतर इथं काय करायचं, आपल्याला टर्न घ्यायचा आहे. मग हा टर्न घेत असताना म्हणजे इथं व्हेकल काय करणार, आपली सर्क्युलर मोशन मध्ये जाणार. मग या सर्क्युलर मोशन मध्ये जात असताना आहे त्या स्पीडने जर गेला तर व्हेकल काय होईल, थ्रोन ऑफ होईल. त्यामुळे या ठिकाणी ज्यावेळेस आपल्याला टर्न घ्यायचा असतो, टर्न घेत असताना एका सर्टन लिमिट मध्ये आपल्याला आपली व्हेकल मॅनेज करायची असते. तो जो सर्टन लिमिट आहे, मॅक्झिमम सेफ्टी स्पीड ऑफ अ व्हेकल ऑन अ कर्व्ड रोड, तो स्पीड आपल्याला आता काय करायचा आहे, फाइंड आउट करायचा आहे. तुमच्या लक्षात आलं का मोशन कशी आहे. हा रोड ट्रॅक जो आहे हा असा ट्रॅक होणार आहे. ठीक आहे. हा असा ट्रॅक होणार आहे. सपोज आता हा या सर्क्युलर ट्रॅक वरती ही व्हेकल आपली इथं आली, ही व्हेकल इथं आली आपली. ठीक आहे. म्हणजे इथं जर आपण बघितलं तर हा सेंटर ऑफ सर्कल आहे, हा रेडियस ऑफ सर्कल आहे. ठीक आहे. मग बाकीचे फोर्सेस इथं आपल्याला आठवतील. आपल्या टेक्स्ट बुक मध्ये जी डायग्राम दाखवलेली आहे
ती डायग्राम फक्त एवढीच आहे, हा पार्ट त्याच्यामध्ये दिलेला नाहीये, त्यामुळे कदाचित तिथे लवकर लक्षात येणार नाही की नक्की इथं सेंटर का घेतलेला आहे, बिकॉज सेंटर हा फक्त सर्कलला असतो हे आपल्याला माहिती. मग सेंटर सर्कलला असेल, स्ट्रेट रोड असेल, मग स्ट्रेट रोड साठी सेंटर कसा घेतला तर हा रोड असा कन्सिडर केलेला आहे, हा सर्क्युलर ट्रॅक घेतलेला आहे. मग हा पूर्ण सर्क्युलर ट्रॅक घेतल्यानंतर इथं हा त्याचा सेंटर घेतलेला आहे. ठीक आहे, तर आता जी डायग्राम आहे ती डायग्राम आपण बघूया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की कशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी स्पीड फाइंड आउट करायचं आहे. या ठिकाणी हे डायग्राम ड्रॉ केलेले आहे बघा. ही व्हेकल आहे, ही जी व्हेकल हा आपण आपला हा कर्व रोड होता, या कर्व रोड वरती या ठिकाणी आलेली ही आपली व्हेकल आहे. ठीक आहे, ही व्हेकल आहे कर्व रोड वरती, हा सेंटर आहे, हा रेडियस ऑफ सर्कल आहे, हा जो आहे हा सर्कलचा रेडियस आहे आणि हा सेंटर आहे. ठीक आहे, आता ही जी व्हेकल आहे या व्हेकल वरती कोणकोणते फोर्स एक्झर्ट होतात किंवा या व्हेकल मध्ये जे नोटेशन्स आपण यूज केलेले आहेत ते नोटेशन्स अगोदर समजून घेऊया. आता व्हेकल प्रत्येक ऑब्जेक्टला त्याचं स्वतःचं वेट असतं, जेवढं वेट तो ऑब्जेक्ट फ्लोअर वरती सरफेस वरती एक्झर्ट करेल तेवढाच इक्वल आणि अपोजिट फोर्स सरफेस कडून त्या ऑब्जेक्ट वरती एक्झर्ट केला जातो. दॅट वन इज व्हॉट, दॅट इज द नॉर्मल रिएक्शन. आता किती फोर्स या ठिकाणी एक्झर्ट होतोय आपण बघूया. हियर mg is the weight of vehicle. या व्हेकलचं जे वेट आहे हे mg is the weight of vehicle acting vertically in the downward direction. Weight always acting vertically in the downward direction. ठीक है, mg is the weight of vehicle acting vertically in the downward direction. n is what? N is the normal reaction. Now this normal reaction is the opposite to that of the mg. म्हणजे हा काय करतोय, नॉर्मल रिएक्शन काय करतोय, याचा वेटला बॅलन्स करतोय. जेवढं वेट आहे, जेवढं वेट आपण एखाद्या फ्लोअर वरती एक्झर्ट करतो अर्थ सरफेस वरती, जेवढं वेट एक्झर्ट केलं जातं तेवढाच इक्वल आणि अपोजिट फोर्स जो आहे तो अर्थ कडून त्या ऑब्जेक्ट वरती एक्झर्ट केला जातो आणि त्याला काय म्हटलं जातं, नॉर्मल रिएक्शन. ठीक आहे, इथं Fs काय आहे, Fs इज द फ्रिक्शनल फोर्स बिटवीन द टायर्स ऑफ व्हेकल अँड द रोड सरफेस. व्हेकलचे जे टायर्स आहे आणि हा जो रोड सरफेस आहे याच्यामध्ये जो फ्रिक्शनल फोर्स प्रोड्यूस होतो दॅट इज द Fs. ठीक आहे, सी काय आहे, सेंटर ऑफ सर्कल आहे, आर काय आहे, रेडियस ऑफ सर्कल आहे. तर हे नोटेशन आपण अगोदर मेन्शन करूया. n is what? It is the normal reaction. mg is what? mg is the weight of vehicle. c is what? Sorry, Fs is what? It is the frictional force किंवा static frictional force म्हटलं तरी चालेल. Static force of friction between tires of vehicle and the road surface. C is what? Center of circle, that circular track. And R is what? Radius of circular track. Got it? Now these are the notations, that notations used in this diagram. लक्षात येते, डायग्राम समजते, नोटेशन समजते. आता इथं काय होतंय, कुठले कुठले फोर्स एक्झर्ट होतात ते फोर्सेस आपण बघूया. एन इज द नॉर्मल रिएक्शन, mg इज द वेट ऑफ व्हेकल. हे दोन्ही फोर्सेस जर आपण पाहिले तर हे कसे आहेत, डायमॅट्रिकली अपोजिट आहे. म्हणजेच व्हेकलचं जेवढं वेट आहे तेवढंच या ठिकाणी काय होतंय, नॉर्मल रिएक्शन एक्झर्ट होते. म्हणून यासाठी आपल्याला इक्वेशन लिहिता येते बघा. हियर n इज इक्वल्स टू mg and this one is the equation number 1. n is the normal reaction, mg is the weight of the vehicle, n is equals to mg, it must be equals to equation number 1. आता इथं आपली व्हेकल काय होते, व्हेकल कर्व रोड वरती जाते, म्हणजे व्हेकल सर्क्युलर मोशन परफॉर्म करणारे. सर्क्युलर मोशन साठी काय गरजेचं असतं, सेंट्रिपिटल फोर्स इज रिक्वायर्ड फॉर सर्क्युलर मोशन. सेंट्रिपिटल फोर्स शिवाय कुठलेही सर्क्युलर मोशन पॉसिबल होऊ शकत नाही.
मग हा जो सेंट्रिपिटल फोर्स आहे तो रिक्वायर्ड सेंट्रिपिटल फोर्स कोण प्रोव्हाइड करतं, तर हा फोर्स ऑफ फ्रिक्शन प्रोव्हाइड करतो. ठीक आहे. सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला आपण ऑलरेडी पाहिलेला आहे. ठीक आहे. हेन्स द रिक्वायर्ड सेंट्रिपिटल फोर्स इज गिवन और प्रोव्हाइडेड बाय द फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. त्यामुळे आपण इक्वेशन कसं लिहू शकतो, हियर Fs इज इक्वल्स टू mr ओमेगा स्क्वेअर. दिस इज व्हॉट, दिस इज द सेंट्रिपिटल फोर्स. हा सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला आहे. इथं काय करणार आहे आपण, इथं ओमेगाची व्हॅल्यू सबस्टिट्यूट करायची बाय द यूज ऑफ रिलेशन v इज इक्वल्स टू आर ओमेगा. दॅट मीन्स रिलेशन बिटवीन द लिनियर व्हेलॉसिटी अँड अँग्युलर व्हेलॉसिटी. आपल्याकडे रिलेशन आहे बघा, हियर v इज इक्वल्स टू आर ओमेगा. याच्यावरून ओमेगाची व्हॅल्यू मिळणार आहे, ओमेगा इज इक्वल्स टू v डिवायडेड बाय आर. ही व्हॅल्यू जर इथं सबस्टिट्यूट केली तर Fs चा फॉर्म्युला काय मिळतो आपल्याला, mr ओमेगाची व्हॅल्यू v स्क्वेअर डिवायडेड बाय आर स्क्वेअर. या आर ला हा आर गेला म्हणजेच Fs काय मिळाला, Fs इज इक्वल्स टू mv स्क्वेअर डिवायडेड बाय आर. प्रत्येक वेळी हे सगळं लिहिण्याची गरज नाहीये, बट तुमच्या लक्षात राहावं म्हणून मी हे इक्वेशन मध्ये लिहिलेलं आहे. तुम्ही हा फॉर्म्युला डिरेक्टली इथं सबस्टिट्यूट केला तरी चालेल. ठीक आहे. बघा फर्स्ट इक्वेशन काय मिळालं, n इज इक्वल्स टू mg, इक्वेशन नंबर 1. सेकंड इक्वेशन Fs इज इक्वल्स टू mr ओमेगा स्क्वेअर. हे इक्वेशन कसं मिळालं, तर जो रिक्वायर्ड सेंट्रिपिटल फोर्स आहे सर्क्युलर मोशन साठी, तो रिक्वायर्ड सेंट्रिपिटल फोर्स कोणी प्रोव्हाइड केला, तर या स्टॅटिक फोर्स ऑफ फ्रिक्शनने प्रोव्हाइड केला. म्हणून इथे इक्वेशन काय मिळालं, Fs इज इक्वल्स टू mr ओमेगा स्क्वेअर. इथे काय केलंय, ओमेगाची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली कुठल्या रिलेशनवरून, रिलेशन बिटवीन लिनियर व्हेलॉसिटी अँड अँग्युलर व्हेलॉसिटी. v इज इक्वल्स टू आर ओमेगा. ओमेगाची व्हॅल्यू इथं सबस्टिट्यूट करून हे इक्वेशन मिळालं. डिरेक्टली व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली तरी चालते, हे पूर्ण एक्सप्लेनेशन द्यायची गरज नाहीये, बट हे तुमच्या लक्षात यावं म्हणून हे मी पूर्ण एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. ठीक आहे. तर हे जे आहे याला आपण इक्वेशन नंबर 2 घेऊया. नाउ डिवाइड इक्वेशन 2 बाय इक्वेशन 1. डिवाइड इक्वेशन 2 बाय इक्वेशन 1. इक्वेशन 2 ला 1 ने डिवाइड करायचं. मग काय मिळणार आहे स्टेप आपल्याला नेक्स्ट, Fs डिवायडेड बाय n इज इक्वल्स टू mv स्क्वेअर अपॉन r डिवायडेड बाय mg. या इक्वेशन 2 ला या इक्वेशन 1 ने काय केलं, डिवाइड केलं. या m ला हा m कॅन्सल झाला, हा जी वरती शिफ्ट होतो, बिकॉज आपल्याकडे मॅथमॅटिकल रूल आहे, डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर वरती न्यूमरेटरला शिफ्ट होतो. मग याचा हा डिनॉमिनेटर आहे आणि याचा डिनॉमिनेटर 1 आहे, म्हणजे हा 1 वरती जाणार आणि जी इथे येणार. म्हणजे नेक्स्ट स्टेप काय मिळणार आहे आपल्याला, Fs डिवायडेड बाय n इज इक्वल्स टू v स्क्वेअर डिवायडेड बाय rg. ठीक आहे. Fs डिवायडेड बाय n इज इक्वल्स टू v स्क्वेअर डिवायडेड बाय rg. ठीक आहे. आता इथं Fs जो आहे, Fs चा फॉर्म्युला आहे आपल्याकडे. Fs आपण काय सांगितलं, Fs इज द फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. हा जो आहे हा फ्रिक्शनल फोर्स आहे. म्हणजे फ्रिक्शनल फोर्सचा फॉर्म्युला आपल्याला इथे मिळतो. काय फॉर्म्युला आहे बघा फ्रिक्शनल फोर्सचा, Fs इज इक्वल्स टू μs इंटू n. हा फॉर्म्युला आहे. Fs इज इक्वल्स टू μs इंटू n. मग हा फ्रिक्शनल फोर्सचा फॉर्म्युला. इथं μs काय आहे, μs इज द कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन आणि n काय आहे, n इज द नॉर्मल रिएक्शन. मग हा फॉर्म्युला आपल्याला काय करायचा आहे, इथं सबस्टिट्यूट करायचा आहे. दिस इज द कोएफिशियंट, सॉरी दिस वन इज द फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन. नाउ स्टॅटिक फ्रिक्शन और फोर्सचा फॉर्म्युला काय आहे, μs इंटू n. μs इज द कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन अँड n इज द नॉर्मल रिएक्शन. मग ज्यावेळेस आपण ही व्हॅल्यू इथं सबस्टिट्यूट करणार आहोत त्यावेळेस हा फॉर्म कसा मिळणार आहे इक्वेशनचा पहा, μs इंटू n डिवायडेड बाय n इज इक्वल्स टू v स्क्वेअर डिवायडेड बाय rg. परत या n ला हा n कॅन्सल झाला. इक्वेशन काय मिळालं, μs इज इक्वल्स टू v स्क्वेअर डिवायडेड बाय rg. हे इक्वेशन मिळालं. आपल्याला इक्वेशन फाइंड आउट कशाचं करायचं आहे, वी हॅव टू फाइंड आउट द मॅक्झिमम सेफ्टी स्पीड ऑफ अ व्हेकल ऑन अ कर्व रोड. कर्व रोड वरती व्हेकल मूव्ह होत असताना त्या ठिकाणी व्हेकलचा स्पीड किती असावा, मॅक्झिमम किती सेफ्टी स्पीड असावा, जेणेकरून तिथं टर्न व्यवस्थित बसेल, व्हेकल थ्रोन ऑफ होणार नाही. मग आपल्याला v काढायचं. मग ही व्हॅल्यू आपण काय करूया, इकडे शिफ्ट करूया. मग इक्वेशन कसं मिळेल, v स्क्वेअर इज इक्वल्स टू μs rg. आपल्याला स्क्वेअर नाही काढायचा, त्यामुळे आपण काय करूयात, याचा रूट घेऊयात. याचा रूट घेतला म्हणजे आपल्याला याचाही रूट घ्यावा लागतो. हेन्स v इज इक्वल्स टू अंडर रूट μs rg. दिस इज द मॅक्झिमम सेफ्टी स्पीड. म्हणून आपण इथं काय लिहूया, v max इज इक्वल्स टू अंडर रूट μ rg. μs rg फक्त म्यू लिहिला तरी चालेल, डझंट मॅटर. Now this is the maximum safety speed of a vehicle on a curved horizontal road किंवा horizontal circular track. सर्क्युलर ट्रॅक वरती व्हेकलचा कमीत कमी एवढा स्पीड असणं गरजेचं आहे. आता इथं μs ची व्हॅल्यू कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन आहे, r रेडियस ऑफ कर्वेचर आहे g,
ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, या व्हॅल्यूज जर आपल्याला माहित असतील, या व्हॅल्यू सबस्टिट्यूट केल्यानंतर जी काही व्हेलोसिटी त्या ठिकाणी असेल, रिक्वायर्ड व्हेलोसिटी, त्या व्हेलोसिटीच्या अंडर आपल्याला आपलं व्हेकल काय करावं लागतं, मूव्ह करावं लागतं, स्पीड लिमिट करावा लागतो. त्या स्पीड लिमिट वरती मग आपलं व्हेकल सेफली ड्रिव्हन होतं. जर स्पीड लिमिट केला नाही तर, आता सगळेजण तुम्ही गाड्या चालवताच, ठीक आहे त्या स्पीडने जर तुम्ही टर्न करण्याचा प्रयत्न केला, कधी केला असेल नसेल केला, जर तुम्हाला एक्सपिरियन्स घ्यायचा असेल तर तुम्ही ट्राय करू शकता. आहे त्या स्पीडने जो स्पीड तुमचा स्ट्रेट रोड वरती असतो, फॉर एक्झाम्पल रस्ता एकदम रोड एकदम रिकामा आहे, बट ऑब्वियस आपल्या गाडीचा स्पीड जास्त असतो, जर आहे त्या स्पीडने टर्न घ्यायला गेला तर काय होईल हे तुम्हाला अनुभवायचं असेल तर अनुभवू शकता तुमच्या स्वतःच्या रिस्क वरती. ठीक आहे, तर मग अशा प्रकारे ज्यावेळेस तुम्ही आहे त्या स्पीडने टर्न घ्यायला गेलात तर तिथे काय होऊ शकतं, व्हेकल तुमची थ्रोन ऑफ होऊ शकते. त्यामुळे तू प्रत्येक कुठलीही गाडी असू दे, कोणत्याही व्हेकलला स्पीड वरती कंट्रोल ठेवणं गरजेचं असतं ज्यावेळेस ती व्हेकल काय करत असते, टर्न करत असते. ठीक आहे, आता इथं तुम्ही इक्वेशन मध्ये जर पाहिलं तर इथं काय आहे, कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन आहे, रेडियस ऑफ कर्वेचर आहे, ऍक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी. म्हणजे स्पीड मास वरती डिपेंड करतो का, स्पीड व्हेकलच्या मास वरती डिपेंड करत नाही. व्हेकल छोटी असली, व्हेकल मोठी असली तरी त्या व्हेकलला त्याच्या स्पीड वरती कंट्रोल करावा लागतो. द स्पीड डज नॉट डिपेंड ऑन द मास ऑफ व्हेकल. आलं लक्षात तुमच्या? ठीक आहे, बघा परत एकदा इन शॉर्ट मी सांगते. डायग्राम, व्हेकल, नॉर्मल रिएक्शन, weight of the vehicle, frictional force between the tires and the road surface, center of circle, radius of curvature. नोटेशन आपण इथे मेन्शन केलेलेच आहे. ठीक आहे, नॉर्मल रिएक्शन काय करतं, वेटला बॅलन्स करतं, म्हणजे जेवढं वेट आहे तेवढीच नॉर्मल रिएक्शन असते, म्हणून हे इक्वेशन 1 मिळालं. ठीक आहे, सेकंड इक्वेशन जे मिळालं, आता इथं सर्क्युलर ट्रॅक वरती व्हेकल जाणार आहे, म्हणजेच व्हेकल काय करते, सर्क्युलर मोशन परफॉर्म करते. त्यामुळे त्या सर्क्युलर मोशन साठी जो रिक्वायर्ड फोर्स आहे इट इज द सेंट्रिपिटल फोर्स. हा रिक्वायर्ड सेंट्रिपिटल फोर्स आपल्याला कोण प्रोव्हाइड करतं, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन प्रोव्हाइड करतं. म्हणून हे इक्वेशन आपण इथे लिहिलं, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन गिव्स द रिक्वायर्ड सेंट्रिपिटल फोर्स. हा सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला आहे, बट इथे मी रिलेशन वापरलं, व्ही इज इक्वल्स टू आर ओमेगा. ओमेगाची व्हॅल्यू सबस्टिट्यूट केली, एफएस चा हा फॉर्म्युला मिळाला. एफएस चा फॉर्म्युला नाही मिळाला आपल्याला, तर हा सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला आहे आणि हा एफएस काय करतोय, हा प्रोव्हाइड करतोय. एफएस चा फॉर्म्युला वेगळा आहे, हा एफएस चा फॉर्म्युला नाही. एफएस ने काय केलंय तर हा रिक्वायर्ड सेंट्रिपिटल फोर्स प्रोव्हाइड केलेला आहे. हे इक्वेशन नंबर 2. नाउ दिस इज द सेकंड इक्वेशन. ठीक आहे, काय करायचं आहे, सेकंड इक्वेशनला फर्स्ट इक्वेशनने डिवाइड करायचं. डिवाइड इक्वेशन 2 बाय इक्वेशन 1. एम ला एम कॅन्सल झाला, या फॉर्म मध्ये इक्वेशन. आता एफएस चा फॉर्म्युला आपण युज करतोय. एफएस चा फॉर्म्युला काय, म्यूएस इंटू एन. मग एफएस ची ही व्हॅल्यू काय केली आपण, या इक्वेशन मध्ये सबस्टिट्यूट केली. एन ला एन कॅन्सल झाला, हे इक्वेशन मिळालं. आपल्याला काय काढायचं, स्पीड काढायचं, त्यामुळे आपण आरजी ला इकडे शिफ्ट केलं. व्ही इज इक्वल्स टू अंडर रूट म्यू एस आरजी. दिस इज द मॅक्झिमम सेफ्टी स्पीड ऑफ अ व्हेकल ऑन अ कर्व्ड रोड. ठीक आहे, लक्षात आलं असेल. नेक्स्ट ऍप्लिकेशन आपण नेक्स्ट लेक्चर मध्ये बघूया.